नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टुडंट सफारी मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आजच्या व्हिडिओ मध्ये आपण आपलं नंतरचं लेसन ते म्हणजे अल्केमी ऑफ नेचर आपण सुरुवात करणार आहोत। चला तर मग ह्या लेसन मध्ये म्हणजे अल्केमी ऑफ नेचर म्हणजे काय, तर निसर्गाची किमया जी आहे ह्या लेसन मध्ये नेचर मध्ये ज्या काही घडणाऱ्या गोष्टी आहेत किंवा निसर्गातील ज्या किमया आहेत, विविध गोष्टी आहेत, त्यांचं वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे। ते आपण मराठीमध्ये किंवा त्याचा आपण भाषांतर मराठीमध्ये काय आहे किंवा त्याचा अर्थ आपण मराठीमध्ये आज समजून घेणार आहोत। चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न करता आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया। दी अल्केमी ऑफ नेचर, निसर्गाची किमया किंवा अल्केमी म्हणजे चमत्कार, निसर्गाचा चमत्कार। टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड अँड अ हिवन इन अ वाईल्ड फ्लावर, होल्ड इन्फिनिटी इन द पाम ऑफ युअर हँड अँड इटर्निटी इन अन अवर। विलियम ब्लेक यांच्या या लाईन्स आहेत, त्याचा आपण अर्थ बघूया। टू सी अ वर्ल्ड इन अ ग्रेन ऑफ सँड, एका वाळूच्या कर्णात आपला पूर्ण विश्वाचं दर्शन होऊ शकते किंवा पूर्ण विश्वाचं दर्शन होते। अँड अ हिवन इन अ वाईल्ड फ्लावर, आणि एका जंगली फुलामध्ये सुद्धा आपला स्वर्गाचा आभास होतो। होल्ड इन्फिनिटी इन द पाम ऑफ युअर हँड, आणि इवल्याच्या ओंजळ किंवा आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये आपण पूर्णपणे अमर्यादित असं सर्व काही सामावू शकतो। अँड इटर्निटी इन अन अवर, आणि एका तासातही आपण शाश्वत काळ म्हणजे पूर्ण मोठा वेळ आहे असंही आपण एका तासामध्ये जाणवू शकतो किंवा कधीकधी आपल्याला जाणवतो, असं विल्यम ब्लेक त्यांच्या लाईन्समधून आपल्याला म्हणत आहेत। वी इन्स्टिंक्टिव्हली टर्न टू आउटडोअर ॲक्टिव्हिटीज, इन्स्टिंक्टिव्हली म्हणजे काय, बाय नेचर निसर्गामध्ये आपण जातो। टर्न टू आउटडोअर ॲक्टिव्हिटीज, आपण बाहेरच्या ॲक्टिव्हिटीज म्हणजे निसर्गाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या आपण करतो। अँड नेचर ॲज अ वे रिलॅक्सिंग, आणि निसर्गामध्ये आपण पूर्णपणे गुंततो। ॲज अ वे ऑफ रिलॅक्सिंग अँड एनहान्सिंग अवर वेलबिईंग, ते सुद्धा स्वतःला रिलॅक्स म्हणजे स्वतःला आराम देण्यासाठी किंवा एनहान्स स्वतःला ताजेतवाने करण्यासाठी आपण निसर्गामध्ये जातो। नेचर सूट्स अँड नर्चर्स अस, नेचर्स आपल्याला दिलासा देतो किंवा निसर्ग आपल्याला दिलासा देतो, त्याचप्रमाणे आपल्याला स्फूर्ती देतो। नेचर फुलफिल्स अँड मोटिवेट्स, नेचर आपले सर्व जे गरजा आहेत निसर्ग आपल्या सर्व गरजा पूर्ण करतो, त्याचप्रमाणे आपल्याला मोटिवेट म्हणजे स्फूर्ती पण देतो। नेचर विस्पर्स अँड कमांड्स, नेचर आपल्याशी हितगुज करतो, विस्पर्स म्हणजे काय, आपल्याशी संभाषण करतो, अँड कमांड्स आणि नेचर आपल्याला आज्ञाही देतो। आर यू लिस्निंग, कधी ऐकल्यात त्या तुम्ही, तुम्ही कधी त्या आज्ञा ऐकलेल्या आहेत का, असं आपला रायटर इथे विचारतात आहे। वेन आय डू इट लिव्ज मी इन कम्प्लीट अवे, वेन आय डू मी ते जेव्हा ऐकतो, वेन आय डू म्हणजे काय, त्या आज्ञा जेव्हा मी जाणून घेतो किंवा ऐकतो, मी इन कम्प्लीट अवे तेव्हा पूर्णपणे मी स्मितीत होतो। अवे म्हणजे काय, पूर्णपणे मी निसर्गाच्या सानिध्यात असतो किंवा मी एक रिस्पेक्ट देतो निसर्गाला आणि त्या आज्ञा पूर्णपणे ऐकून घेतो। वी हॅव हिबिस्कस प्लांट इन अवर गार्डन, आमच्या बागेमध्ये एक जास्वंदाचं झाड आहे। एव्हरी फोर्टनाईट अ फ्लॉवर ब्लूम्स ऑन इट, प्रत्येक पंधरवड्याने त्याच्यावरती एक फूल येते। बिग ते खूप मोठं असते, ब्राईट ब्राईट म्हणजे तजेलदार असते, अँड टेंडर म्हणजे खूप नाजूक असं फूल त्याच्यावर होते। थ्रो द डे इट स्माइल्स विथ द सन अँड डान्सेस विथ द वाईट, पूर्ण दिवसभर ते सूर्यासोबत हसते आणि वाऱ्यासोबत नाच करत असतो। बट ॲज अ इव्हनिंग अप्रोचेस, पण ज्या वेळेला संध्याकाळ होते इट स्टार्ट्स विल्टिंग, त्यावेळेला तो कोमजायला आणि खाली पडायला सुरुवात होते। द मॉर्निंग आफ्टर इट विथर्स कम्प्लिटली, आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तो पूर्णपणे कोमजलेला किंवा सुकलेला असतो। अँड बाय इव्हनिंग इट फॉल्स, आणि संध्याकाळपर्यंत पडलेला असतो। अँड बिकम्स वन विथ द अर्थ अगेन, आणि पुन्हा तो पृथ्वीमध्ये मिसळलेला असतो। द फ्लावर्स कम टू लाईफ ओनली फॉर अ डे, ते जे फूल आहे ते फक्त एका दिवसासाठी आयुष्य घेऊन आलेलं असते। यट इट डज सो इन फुल स्प्लेंडर, पण ते एक दिवसाचे आयुष्य आहे ते पूर्णपणे चैतन्यानं भरलेलं असते। वॉट इफ वी टू लिव्ह अवर लाईफ, जर आपण पण आपलं आयुष्य तशाच प्रकारे जगलो तर काय होईल, अशा आपल्याला लेखक म्हणतात। हवेवर शॉर्ट टू इट्स फुलेस्ट, ते कितीही लहान असू दे तरीही आपण फुलेस्ट म्हणजे पूर्णपणे परिपूर्णपणे आपण जगायला हवे किंवा जगलं तर काय होईल, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी रायटर विचारत आहे।
वी वेंट टू अ रॉकी बीच अँड सॉ द स्प्रेड ऑफ मजेस्टिक ओशन. आम्ही एका खडकाळ समुद्र किनाऱ्याजवळ येतो अँड सॉ द स्प्रेड ऑफ मजेस्टिक ओशन आणि अथांग म्हणजे खूप मोठा असा स्प्रेड ऑफ मजेस्टिक ओशन पसरलेला विशाल समुद्र आम्ही पाहिलेला आहे. अँड द रॉक अलॉंग साईड आणि त्याच्या बाजूला किंवा त्याच्या कडेला दगडं पण होती. कॅव स्कल्प्टेड अँड शेप बाय द वॉटर. कॅव म्हणजे काय तर त्याचा आकार झालेला होता किंवा त्यांच्यावर कोरीव काम झालेलं होतं. स्कल्प्टेड आकार बदललेला होता अँड शेप बाय द वॉटर आणि त्यांचा आकार हा पाण्यामुळे बदललेला असावा. वॉटर इज सो जेंटल. पाणी हे अतिशय सौम्य आहे. रॉक सो हार्ड आणि दगड खूप कठीण आहे. येट तरीसुद्धा ॲज द वॉटर फ्लोज ओवर इट एव्हरी डे त्याच्यावरून दररोज जेव्हा पाणी हे मृदू असलेलं पाणी ह्या कठीण दगडावरनं जाते. फॉर इयर्स द रॉक गिव्ज इन ते सुद्धा खूप वर्षानुवर्षे त्याच्यावर जातच राहते. मग तो जो रॉक गिव्ज इन ते जे दगडं आहेत त्यांना पाणी ज्याप्रमाणे आकार देईल त्याप्रमाणे त्यांचं रूप ते बदलतात. इट टेक्स द शेप दॅट द वॉटर कमांड्स ज्याप्रमाणे पाणी आज्ञा करतो किंवा पाणी वाहते त्याप्रमाणे त्या दगडांचा आकार बदलतो. अवर प्रॉब्लेम्स आर सो कोलोजल्स आपले प्रॉब्लेम्स पण खूप मोठे आहेत किंवा ह्यांच्याप्रमाणेच खूप मोठमोठे असतात. अँड वी आर सो स्मॉल आणि त्या प्रॉब्लेमसमोर किंवा त्या ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्यांसमोर आपण खूप लहान आहेत. येट इफ वी परसिस्ट पण तरीही आपण टिकून राहिलो पाहिजे. ज्याप्रमाणे ह्या समुद्राचा पाणी टिकून राहतो आणि दगडाला उलट शेप देतो त्याप्रमाणे आपण आपल्या समस्यांसमोर टिकून राहिलो तर त्या समस्या सॉल्व्ह करायला आपल्याला काही जास्त त्रास होणार नाही. वी सॉ स्मॉल बीट्स ऑफ ग्रास पिपिंग थ्रू द स्मॉल क्रॅक्स इन अ कॉन्क्रीट पेवमेंट. आम्ही एका कॉन्क्रीट पेवमेंट म्हणजे कॉन्क्रीटच्या फुटपाथावर स्मॉल बीट्स ऑफ ग्रास गवताचे काही भाग जो आहे किंवा गवत जो काही तुरा जो आहे गवताचा पिपिंग थ्रू द स्मॉल क्रॅक्स त्या कॉन्क्रीटच्या तळ्यांमधून आम्ही उगवलेला पाहिला. आय लेफ्ट अस थिंकिंग त्या गोष्टीने मला किंवा त्या गवताने मला विचारात पाडलं. हावेवर इम्पॉसिबल थिंग्स मेलू जरी गोष्टी कितीही अशक्य दिसल्या देर इज ऑलवेज अन ओपनिंग त्या ठिकाणी काही ना काही ओपनिंग किंवा काही ना काही मार्ग असतो. ज्याप्रमाणे ह्या कॉन्क्रीटच्या पेवमेंटमध्ये त्या गवताला थोडीशी फट किंवा क्रॅक दिसला त्या क्रॅकमधून ते वर आलेले आहेत त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील समस्यांवर पण काही ना काही प्रॉब्लेम किंवा उपाय असतो. वी सॉ अ ट्री बेअर ऑफ ऑल लिव्स इन द कोल्ड विंटर मंथ्स. आपण या ठिकाणी कोल्ड विंटर मंथ्स म्हणजे हिवाळ्याच्या ऋतूमध्ये झाडांची पूर्णपणे पानगळती पाहतो. वी थॉट इट्स चॅप्टर वॉज ओवर आणि आपलं असं वाटते का त्या झाडाचं चॅप्टर किंवा त्या झाडाचं प्रकरण आता पूर्ण झालं असावं. बट थ्री मंथ्स पास पण तीन महिने गेले. स्प्रिंग सेट इन अँड ट्री वॉज बॅक टू इट्स ग्रीन मजेस्टी वन्स अगेन. स्प्रिंग सेट इन म्हणजे वसंत ऋतूचे पुन्हा आगमन होते आणि तो जो झाड आहे हा पुन्हा त्याच्या हिरव्यागार रूपामध्ये परत येतो. फुल ऑफ लिव्स पूर्णपणे पानांनी भरलेला असतो. फ्लावर्स बर्ड्स अँड लाईफ त्यावरती फुलंही आलेले असतात. पक्षीही येऊन बसले असतात आणि पुन्हा त्याचं आयुष्य त्याला परत मिळत असते. व्हॉट इफ वी डू हॅड टू कन्व्हिक्शन दॅट आपला पण ह्याचप्रमाणे कन्व्हिक्शन म्हणजे आपला पण उद्देश त्याचप्रमाणे टिकून धरण्यासारखं असेल. कन्व्हिक्शन म्हणजे काय स्ट्रॉंग बिलीफ किंवा मजबूत असा विश्वास त्याप्रमाणे असेल. हावेवर डिफिकल्ट थिंग्स आर राईट नाव का आत्ता आपल्याजवळ समोर कठीण परिस्थिती आहे कठीण प्रसंग आहे. इट विल नॉट रिमेन सो फॉर एवर तर हा शेवटपर्यंत राहणार नाही हे आपण पण लक्षात ठेवलं आणि एकदम स्ट्रॉंग बिलीफ किंवा मजबूत असा विश्वास ठेवला. रिमेंबर दिस टू शॉल पास आणि हा दिवस पण निघून जाईल असं आपण लक्षात घेतलं तर आपणही त्या झाडाप्रमाणे टिकून राहू शकतो असे आपला रायटर या ठिकाणी म्हणत आहे. वी सॉ अन आर्मी ऑफ अँट्स लगिंग अ फ्लाय विच वॉज ॲटलीस्ट 10 times द अँट साईज. वी सॉ अन आर्मी ऑफ लगिंग अँट्स ऑफ लगिंग म्हणजेच काय कॅरी और ड्रॅग विथ ग्रेट इफोर्ट्स. लगिंग म्हणजे काय तर खूप ग्रेट इफोर्ट खूप जास्त मेहनत किंवा कष्ट घेऊन आपण काम करतो त्याला आपण लगिंग म्हणतो. मग या ठिकाणी आर्मी ऑफ अँट्स म्हणजे मुंग्यांची अशी रांग होती की त्यांच्यापेक्षा जास्त हेवी काम करत होती किंवा जास्त मेहनत घेऊन काम करत होती. अ फ्लाय विच वॉज ॲटलीस्ट 10 times द अँट साईज ते सुद्धा एक फ्लाय म्हणजे एक माशी अशी होती का त्या माशीला की त्यांच्यापेक्षा 10 times त्यांचा वजन जो आहे माशीचं त्या मुंगीपेक्षा 10 times जास्त होतं तरी पण तिला खेचून चालवलेलं होतं.
द ॲन्ट्स ऑर्गनाइज देमसेल्फ अराउंड द फ्लाय. त्या मुंग्यांनी स्वतःला त्या माशीभोवती रांगेत लावलेलं होतं. लिफ्टेड इट ऑन अ फ्रेल फिलर्स, आणि स्वतःच्या फ्रेल फिलर्स, फ्रेल फिलर्स म्हणजे काय, मुंग्यांचे नाजूक पाय, त्या नाजूक पायांवरती पकडून धरलेलं. अँड कॅरीड इट टू ग्रेटर डिस्टन्स, आणि काही अंतरापर्यंत ते चालत घेऊन चाललेल्या होता. देअर टीमवर्क अँड प्रिझर्वरन्स वेअर इम्प्रेसिव. त्यांचा हा जो संघटित केलेला कार्य आणि प्रिझर्वरन्स आणि चिकाटी आहे ही खूप इम्प्रेसिव किंवा थक्क करणारी आहे. वॉट इफ वी टू आर कन्सिस्टंट ऑर्गनाइज फोकस. जर आपण पण त्यांच्याचप्रमाणे कन्सिस्टंट सातत्यपूर्ण ऑर्गनाइज शिस्तबद्ध आणि फोकस आणि लक्ष ठेवून जर आपण काम केलं. स्पायडर वेब्स आर डिलिकेट येट व्हेरी स्ट्रॉंग. आणि त्याचप्रमाणे स्पायडर नेट्स म्हणजे काय, कोळ्याचे जाळे किंवा स्पायडर वेब्स जे आहे ते खूप डिलिकेट नाजूक असतात, पण तेवढेच ते चिवट किंवा स्ट्रॉंग असतं. आपण पण त्यांच्याचप्रमाणे मजबूत राहिलं, एकत्रितपणे काम केलं तर आपल्याही समस्या या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. अ रेनबो कलर्स द एन्टायर स्काय. या ठिकाणी रेनबो कलर्स एक इंद्रधनुष्य संपूर्ण आकाशात त्याचा रंग पसरवतो. ऑयस्टर्स टेक इन अ ग्रेन ऑफ सँड अँड दे ओपन विथ अ पल. ऑयस्टर म्हणजे शिंपला या ठिकाणी वाळूचा एकच कण घेतो आणि त्या कणापासून तो स्वतःला पलमध्ये रूपांतर करून किंवा मोत्यात रूपांतर करून तो बाहेर येतो. इनन्युमरेबल स्टार्स शाईन अक्रॉस द इन्फायनाइट स्काय. आणि या ठिकाणी आपल्या अगणित तारे जे आहेत ते आपल्या आकाशामध्ये चमचमत आहेत किंवा लखलखत आहेत. क्लाउड्स टेक न्यू शेप विथ एव्हरी पासिंग मुवमेंट्स. आणि या ठिकाणी क्लाउड्स ढग पण आहेत ही एव्हरी पासिंग मुवमेंट, प्रत्येक मुवमेंटला त्यांचा आकार उकार चेंज करत जातात. द वाईंड मेक्स ट्रीज डान्स विथ अनहिंडर्ड पॅशन. आणि या ठिकाणी हवा जी आहे ती झाडांना डान्स किंवा नाचायला मजबूर करते. विथ अनहिंडर्ड पॅशन, अनहिंडर्ड म्हणजेच काय तर नॉट हिंडर्ड किंवा ऑबस्ट्रक्टेड म्हणजेच काय तर बेफाणपणे कसंही नाचवते. त्याचप्रमाणे आपणही आपल्या मतावर ठाम राहायला पाहिजे. वॉटर विदाउट हिंट ऑफ इगो. पाणी काय करतो तर कोणत्याही प्रकारचा इगो किंवा गर्व न बाळगता चेंजेस इट्स फॉर्म अकॉर्डिंग टू द डिक्टेट ऑफ द सन अँड द वाइंड. ज्याप्रमाणे वारा आणि सूर्य म्हणेल त्याप्रमाणे तो बदलतो, कधी वाफेत रूपांतर होतो तर कधी मार्ग बदलतो. वेन वी सी अ कार्टर पिलर टर्न इन टू अ बटरफ्लाय. ज्या वेळेला आपण कार्टर पिलर म्हणजे लहान अळी किंवा कीड जी बटरफ्लाय किंवा फुलपाखरामध्ये बदलते, अ फ्लावर टर्न इन टू फूड, एक फूल जे आहे ते फळामध्ये रूपांतर होते. वी एक्सपिरियन्स द अल्केमी ऑफ नेचर. त्यावेळेला आपण ही निसर्गाची किमया आहे किंवा निसर्गाचा चमत्कार आहे तोच आपण अनुभवत असतो. वी टच इट अँड बिकम गोल्ड अवर सेल्फ. आपण त्याला स्पर्श करतो आणि आपल्या जीवनाचेही आपण सोने करून घेतो. या ठिकाणी आपल्या ह्या लेसनमध्ये निसर्गाची किमया म्हणजे निसर्गाचा चमत्कार आहे तो सर्व काही आपल्या इथे दिलेला आहे थोडक्यात आणि शॉर्टमध्ये, आणि कशाप्रकारे निसर्ग चमत्कार करत असतो हे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही. पुन्हा भेटूया आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये.